खाद्ययात्रा या माझ्या YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। माझ्या पहिल्या व्हिडिओला तुमच्या मिळालेल्या भरघोस प्रतिसादाबद्दल खूप मनापासून आभार। या माझ्या YouTube चॅनलवर अशाच मी नवनवीन पदार्थ आणि झटपट होणारे पदार्थ घेऊन येणार आहे। तर माझ्या या YouTube चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। आणि अशाच काही रेसिपी तुम्हाला करायच्या असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा। तर आज मी घेऊन आली आहे सर्वांसाठी आपल्या लहान बच्चा पार्टींसाठी आवडता पदार्थ कोकोनट चॉकलेट बार। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया। तर अगदी कमी साहित्यामध्ये हा पदार्थ तयार होतो। तर त्यासाठी लागणार आहे 1 कप डेसिनेटेड कोकोनट पावडर, 1 कप चॉकलेट, 3 टेबलस्पून हॉट क्रीम। तुम्ही घरी असलेली दुधावरची साय पण घेऊ शकता। तर ही 3 टेबलस्पून हॉट क्रीम आहे, अर्धा कप कंडेन्स मिल्क। तर आता पुढे बघूया। 1 कप खोबऱ्याचा किस, त्यामध्ये हॉट क्रीम घेतलेली आहे 3 टेबलस्पून, आणि अर्धा कप कंडेन्स मिल्क। हे सर्व व्यवस्थित एकत्रित करून घ्या। थोडं घट्ट व्हायला लागेल। अशा प्रकारे हा घट्ट गोळा तयार होईल। तुम्ही बघत असाल अशा प्रकारे हा तयार झाला गोळा। त्यानंतर एक स्पून घेऊन त्याला आपल्याला शेप द्यायचा। असा बारच्या आकाराचा आपण शेप देऊया आणि एका ट्रेवर टिश्यू पेपर ठेवून अशा प्रकारे आपण चॉकलेट बार तयार करूया। अशा प्रकारे एक बटर पेपर घेऊन त्यावर मी अशा प्रकारे शेप दिलेला आहे आणि फ्रीज मध्ये हे 15 मिनिटं आपल्याला ठेवायचे। मध्ये चॉकलेट बार सेट करायला ठेवला आहे। तर तोपर्यंत आपल्याला चॉकलेट लागणार आहे। तो चॉकलेट आपण मायक्रोवेव्हला 5 मिनिटं मेल्ट करून घेऊया। फ्रीज मध्ये मी 15 मिनिटं सेट करून घेतले आहे आणि दुसरीकडे मी मायक्रोवेव्ह मध्ये हे 5 मिनिटं मेल्ट करून घेतलंय चॉकलेट। तर आता या चॉकलेट मध्ये आपल्याला हे आकाराचे खोबरे, हे बारच्या आकाराचे आपल्याला हे व्यवस्थित बुडवून घ्यायचे आणि एका प्लेटवर ठेवायचे। तर अशा प्रकारे मी छान चॉकलेट मध्ये बुडवून घेतले आणि त्याला असं शेप दिलेला आहे। आणि हे आता आपल्याला फक्त 10 मिनिटं फ्रीज मध्ये सेट करून घ्यायचे। तर हा तयार झालेला आहे आपला कोकोनट चॉकलेट बार। मी फ्रीज मध्ये 15 मिनिटं सेट करून घेतले होते आणि आपला लहान मुलांचा आवडता पदार्थ कोकोनट चॉकलेट बार तयार आहे। आणि तुम्ही सुद्धा हा करून बघा आणि मला सांगा की मुलांना आवडतो की नाही। तर अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीसह मी परत तुमच्या समोर येईल। तोपर्यंत स्वस्थ राहा, सुरक्षित राहा।